1936-37 चा काळ. तेव्हाचे रत्नागिरीचे मांडवी बंदर डोळ्यासमोर आणा. ते पूर्णपणे सुनसान होते. संध्याकाळच्या वेळेला एक मध्यम उंचीचा किडकिडीत माणूस 2 लहान मुलांना बंदरावर घेऊन आला. तो त्या वाळूवर बसला आणि ती 2 लहान मुलं वाळूचे किल्ले करायला सुरुवात करू लागली. तेवढ्यात त्या व्यक्तीने त्या दोघांना हाक मारली, चंदू, विश्वास, इकडे या, मी तुम्हाला गोष्टी सांगतो. तर चंदू पटकन म्हणाला, तात्याराव, तुम्ही आज गोष्टी सांगू नका, आम्हाला किल्ले करू दे. तर ते तात्याराव म्हणजे विनायक दामोदर सावरकर आणि तो विश्वास म्हणजे त्यांचा मुलगा विश्वासराव सावरकर. ही कथा चंदूने अनेक वर्षानंतर अनेक वेळेला अनेक इंटरव्ह्यू मध्ये सांगितले. तर हे चंदू कोण आहेत, त्यांचा सावरकरांशी काय संबंध आणि त्यांनी अजून काय काय कथा सांगितल्या, या सगळ्याची उत्तरं बघू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राधेय अँड वेलकम टू इतिहास मॅटर्स. ह्यात पूर्ण कथा चंदूबद्दल ऐकण्याच्या आधी आपण थोडीशी पार्श्वभूमी बघू. राव बहादूर परुळेकर हे रत्नागिरीतले एक प्रतिष्ठित वकील होते. 1908 साली त्यांनी रत्नागिरीत एक मोठा वाडा बांधला. असं म्हणतात की त्याच्या घरभरणीला खुद्द थिवाराजा आलेला होता आणि तो घरभरणीला आला आणि त्यांना भेट म्हणून एक रत्नजडित अंगठी सुद्धा दिली. 1929 साली त्याच वाड्यात चंद्रकांत परुळेकर यांचा जन्म झाला. राव बहादूर परुळेकर हे त्यांचे आजोबा. हे चंद्रकांत परुळेकर म्हणजे आपण ज्यांना बापूसाहेब परुळेकर म्हणतो तेच. 1924 ते 1937 सावरकर इकडे वास्तव्याला होते. चंद्रकांत परुळेकरांचं भाग्य हे की सावरकरांचा सहवास त्यांना 1937 पर्यंत लाभला आणि अनेक वर्ष त्यांनी सावरकरांबद्दल ऐकलेल्या आणि स्वतः अनुभवलेल्या कथा स्वतःहून सांगितल्या आणि त्या कथांबद्दल आज आपण इकडे ऐकणार आहोत. तेव्हाची रत्नागिरी आपण डोळ्यासमोर आणू म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. सावरकरांचं वास्तव्य 9 पटवर्धन वाड्याचे येथे होतं. तिथून सरळ वरती गेलं की उजवीकडे वेधशाळा आहे. त्याच्या जरा पुढे गेलं की डावीकडे परुळेकरांचा वाडा. तिथून सरळ गेलं की आत्ताचं गाडीतळ आणि मध्ये एक हौद होता आणि तिथून डावीकडे वळलं की पुढे पतितपावन मंदिर. आता हा रूट महत्वाचा का, तर सावरकरांची कायम रेलचेल ह्या पूर्ण भागात होती आणि बापूसाहेब परुळेकरांनी ज्या गोष्टी सांगितल्यात त्या ह्या पूर्ण एरियामध्येच घडलेल्या आहेत. बापूसाहेब परुळेकरांनी सांगितलेली सर्वात पहिली आठवण म्हणजे त्यांचं सर्वात पहिलं सार्वजनिक भाषण आणि ते लिहून दिलं होतं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी. तर ती कथा काय होती, सावरकर एकदा 9 पटवर्धन वाड्यावरनं निघाले आणि त्यांना पतितपावन देवळात जायचं होतं. ते मध्ये परुळेकर वाड्याच्या इथे थांबले आणि त्यांनी जोरात काशीनाथ पंत अशी हाक मारली. त्यांनी चंदूला खाली बोलवलं आणि बापूसाहेब परुळेकरांचा हात पकडून सावरकर त्यांना पतितपावन देवळात घेऊन गेले. पतितपावन देवळात तेव्हा वक्तृत्व स्पर्धा होणार होते आणि सावरकरांनी चंदूला मुद्दाम त्याच्यात भाग घ्यायला सांगितला. बापूसाहेब परुळेकर सांगतात, तेव्हा मी खूप घाबरलो होतो पण सावरकर म्हणतात म्हणून त्यांनी सहभाग घेतला. सार्वजनिक गणेशोत्सवाचे महत्व हे भाषण खुद्द सावरकरांनी परुळेकरांना लिहून दिलं आणि ते पाठ करूनही घेतलं. अर्थात जेव्हा स्पर्धा झाली तेव्हा त्याचे प्रशिक्षकही सावरकर होते, पण म्हणून सावरकरांनी कुठेही पक्षपात केला नाही आणि अर्थात बापूसाहेब परुळेकरांचा नंबरही नाही आला. स्वतः परुळेकर म्हणतात की मी खूप जास्ती हिरमुसलो होतो आणि सावरकरांना ते समजलं म्हणून त्यांनी छोटीशी खाऊची पुडी म्हणून 5 पेढे एका पिशवीतून भरून बापूसाहेब परुळेकरांना दिले. ही बापूसाहेब परुळेकरांची सावरकरांबद्दलची पहिली आठवण. दुसरी आठवण आहे पतितपावन मंदिराची. बापूसाहेब खूप लहान असताना सहभोजन पतितपावन मंदिराच्या बाहेरच्या आवारात होत होते. जात्युच्छेदक चळवळ ह्याला सावरकरांनी प्रचंड जोर दिलेला होता आणि पूर्ण रत्नागिरीत त्यांचे समर्थकही होते आणि विरोधकही होते. तर ते विरोध किती टोकाचा असेल, तर एक असं सहभोजन झालं, गेटमधनं सगळी लोक बाहेर पडली आणि समोरच्या वाड्यातून दगडफेक झाली. अर्थात ती सवर्णांची दगडफेक होती आणि सावरकरांना मदत करणारेही बरेच सवर्ण होते. तर त्यामुळे तो विषय तिथल्या तिथे निपटला, पण तशी तक्रार नमूद केलेली सावरकरांनी दिसते आणि बापूसाहेब परुळेकर म्हणतात की मी ती दगडफेक पाहिलेली होती. तिसरी आठवण म्हणजे गाडीतळाला झालेले सावरकरांचे सर्वात मोठे भाषण. तर ते कुठल्या विषयावर होते, स्वदेशी माल विकत घेणे या विषयावर होते. ब्रिटिशांचा अंमल हा पूर्ण भारतावर होता. त्यांची सत्ता लवकरात लवकर भारतातून जाईल अशी वस्तुस्थितीही नव्हती.
जर आर्थिकदृष्ट्या आपल्या देशाला प्रबळ करायचे असेल तर स्वदेशी माल हाच उपाय आहे असं सावरकर म्हणत होते. आणि म्हणून स्वतः सावरकर स्वदेशी माल प्रोड्यूस करायचं काम करायचे. ते प्रोडक्शन जी करणारी लोक होती त्यांच्याकडनं ते घ्यायचे आणि स्वतः गाडीतून आणि बैलगाडीतून तो माल पूर्ण शहरात विकायचे. हे बापूसाहेब परुळेकरांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि त्या मालाचा पुरस्कार करण्यासाठी सर्वात मोठं भाषण गाडी तळाच्या हौदावर झालं. सावरकरांची तेव्हा वेशभूषा काय होती तर एक काळा कोट घातलेला होता, खाली धोतर होतं आणि हातात एक छत्री होती. ती छत्री आणि तो सगळा वेश घेऊन सावरकरांनी 1 ते 1.5 तास त्या हौदावर उभं राहून भाषण केलेलं दिसतं. आता तो हौद पूर्णपणे बुजला गेलाय आणि सावरकरांचा पुतळा जिथे उभा आहे तिथेच उभं राहून सावरकरांनी भाषण केलं होतं आणि तेव्हा हजारो लोक त्यांचं भाषण ऐकून प्रेरित झाली होती असं स्वतः परुळेकर सांगतात. पुढची आठवण आहे सावरकरांच्या काव्याबद्दल. अंदमानच्या जेलमध्ये असताना त्यांनी कमला नावाचं काव्य लिहिलं, पण त्याचं जाहीर वाचन पहिल्यांदा रत्नागिरीच्या जेलमध्ये झालं आणि त्याचे साक्षीदार होते बापूसाहेब. तर ती कथा आपण ऐकू. कमला काव्य लिहिलं कसं गेलं तर सावरकर अंदमानच्या जेलमध्ये ते भिंतीवर लिहायचे, पूर्ण पाठ करायचे. पाठ केल्यावर आधीचं पुसायचे आणि त्याच्यावर पुढचं काव्य लिहायचे. असं सावरकरांचं ते पूर्ण काव्य तोंडपाठ होतं. तेव्हा अंदमानमध्ये बंगालचा एक क्रांतिकारक होता आणि सावरकरांनी ते काव्य त्याला तोंडपाठ करायला लावलं. बंगालचा क्रांतिकारक सुटला, तो कोलकात्यामध्ये आला आणि बाळाराम सावरकर त्यांना भेटायला गेले. तेव्हा त्याने ते पूर्ण काव्य धडाधड बाळाराम सावरकरांना म्हणून दाखवलं. बाळारामांनी ते लिहून घेतलं आणि रत्नागिरीत जेव्हा स्वातंत्र्यवीरांना भेटायला बाळाराम आले तेव्हा जेलमध्ये एका छोट्याशा कार्यक्रमात ते पहिल्यांदा जाहीरपणे वाचण्यात आलं. ते काव्य सावरकरांनी विजनवासी म्हणून तेव्हा प्रसिद्ध केलं. पण नंतर निर्बंध उठले आणि सावरकरांची जेव्हा सुटका झाली तेव्हा ते कमला म्हणून प्रसिद्ध करण्यात आलं. बापूसाहेबांमुळे तेव्हाचा रत्नागिरीचा काळ आणि स्वातंत्र्यवीरांचे इकडचे कार्य आपल्याला समजते. अशा लोकांमध्ये राहिल्यामुळे नंतर स्वतः बापूसाहेब एक वकील झाले. पूर्ण कोकणात ते खूप प्रतिष्ठित वकील म्हणून ओळखले जाऊ लागले. अर्थात काही वर्षांनी ते स्वतः खासदारपदी निवडून जाऊन संसदेतही गेले. अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, शरद पवार यांचा सहवास त्यांना लाभला. बाकी सगळ्या कथा ऐकल्या तरी ही गोष्ट सांगताना बापूसाहेब स्वतः भावुक झालेले दिसतात. मांडवी बंदरावर जेव्हा विश्वासराव आणि बापूसाहेब लहान असताना वाळूचे किल्ले बनवायचे तेव्हा सावरकर त्यांना गोष्टी सांगायला बोलवायचे. बापूसाहेब म्हणालेत आम्ही ते नाकारायचो आणि किल्ला करत बसायचो. आणि तेव्हा सावरकर अनेक वेळा शून्यात तासनतास समुद्राकडे बघत असायचे. ते बघत असताना कदाचित त्यांना अंदमान आठवत असेल, कदाचित मार्सेलिसच्या इथून समुद्रात टाकलेली उडी आठवत असेल किंवा अजून काही आठवत असेल. पण सावरकरांचं आणि समुद्राचं नातं खूप जास्ती अतूट होतं. परुळेकर असं सांगतात की आम्ही तेव्हा खूप लहान होतो, पण कदाचित 10 वर्ष आधी आम्ही जन्माला आलो असतो तर सावरकरांचा सहवास अजून चांगल्या प्रकारे आम्हाला निभावता आला असता. सावरकरांचा सहवास ज्यांनी अनुभवला त्यांच्याकडून जी लोक शिकली त्यातले जे कमी व्यक्ती हयात होते त्यात बापूसाहेब परुळेकर होते. 2023 साली वयाच्या 94व्या वर्षी बापूसाहेब परुळेकरांचं निधन झालं. पण त्याचे 4 ते 5 वर्ष आधी ते बेडरिडनच होते आणि त्यांना खूप कमी गोष्टी बोलता येत होत्या आणि समजतही होत्या. इतिहास मॅटर्सच्या टीमची हीच खंत आहे की कदाचित हा प्रोजेक्ट जर आम्ही 10 ते 15 वर्ष आधी सुरू केला असता तर आम्हाला बापूसाहेब परुळेकरांशी डायरेक्ट गप्पा मारता आल्या असत्या आणि त्यामुळे आम्हाला रत्नागिरीतले सावरकर जास्ती चांगल्या प्रकारे सांगता आले असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला सावरकरांबद्दल अजून अशा कथा किंवा किस्से काही तुम्ही ऐकले असतील तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. ह्या कथा ज्यांना माहीत नाहीयेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजिबात विसरू नका इतिहास मॅटर्स.